नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. भारतीय संगीताचं वैविध्यमय आणि बहुमुखी ऐतिहासिक विचार असा. सुमाರು 1213 ಶತಮಾನತೆ ಮಧ್ಯೆ भारतीय संगीत उत्तर भारतीय शास्त्रीय संगीत आणि दक्षिण भारतीय शास्त्रीय संगीत म्हणून दोन विंगडणे झाले. उत्तर भारतीय शास्त्रीय संगीताचं हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत म्हणून नाव ठेवल्यार दक्षिण भारतीय शास्त्रीय संगीत कर्नाटक शास्त्रीय संगीत म्हणून नाव पावल्या. भारतीय संगीत धार्मिकते अंग होनो सामवेद संप्रदायांत जन्म पावल्या म्हणून सांगते एक ನಂಬಿಕೆತೆ विचार. मध्यकालीन युगांत सुमाರು 1314 ಶತಮಾನಂತ ದೆಹಲಿ ಸುಲ್ತಾನೇಟ್ आणि ಮೊಘಲ್ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಆರಂಭತೆ ಸಂದರ್ಭರ ಭಾರತೀಯ ಸಂಗೀತ पर्शियन संगीत ಒಟ್ಟು ಸಮಾಗಮ ಹೋನೋ त्या कालते प्रसिद्ध कलाविद संगीतज्ञ अमीर खुसरो आणि तानसेन सरकल्या महान कलाविदांसनो हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतते उगम झाल्या म्हणून सांगते इतिहासांत आम्ही वाचून आयलोसा. त्यानंतर सुमाರು 1718 ಶತಮಾನಂತನು मीराबाई, ब्रह्मानंद स्वामी, प्रेमानंद स्वामी म्हणून सांगते संगीतज्ञ मूलक ह्यास अनेको पुनरुज्जीवन गावल्या. आज उस्ताद बिस्मिल्ला खान, पंडित भीमसेन जोशी, पंडित रविशंकर हेंते हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत क्षेत्रस ಕೊಡುಗೆನಿಮಿತ್ತ ಭಾರತತೆ अत्युन्नत नागरिक प्रशस्ती भारत रत्न प्रशस्ती त्यांस धारण झाल्या. ह्या संदर्भात डॉक्टर गंगूबाई हानगल, पंडित मल्लिकार्जुन मानसूर, पंडित जसराज, पद्मश्री वेंकटेश कुमार असे सुमार जन कलाविदांस आम्ही उडास कोडवते मस्त अगत्य असा. आंतरराष्ट्रीय संगीत दिवसते प्रयुक्त आज कला प्रतिबिंब कार्यक्रमस मुख्य सोयरे होनो हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत अभ्यास करून आयले संगीत गुरु विद्वान रामराय नायक वामद पदವು आमचे स्टुडिओस आयलेसत. ह्यांस ह्या कार्यक्रमस नमस्कार आणि स्वागत. ह्यांचे ಒಟ್ಟು बोलवताना आधी ह्यांते एक दक्ले परिचय आता बघून घेऊन येऊया. संगीत विद्वान श्री रामराय नायक वामद पदವು हे श्री अनंत के नायक आणि श्रीमती चंद्रा नायक ह्यांते सुपुत्र. 1993 ಅಂತೂ हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत विद्वत केल्ले कीर्ती हेंते. हे प्रति दिवस सकाळी उजवाडवेते समयर संगीत अभ्यास करीत असत. हे ऐतवारी सकाळी बंटवाळांत संगीत पाठ घेतात. कर्नाटक परीक्षा मंडळी आयोजन करवेते संगीत परीक्षेस हे संगीत परीक्षक होनो दायित्वते हेंते अनुभव. हेंचे हव्यासु संगीत ऐकवते, संगीत अभ्यास करवते आणि कृषी असे पुरा. हेंते धर्मपत्नी श्रीमती रत्ना रामराय नायक ह्यांस दोगन्याकरा लेंक श्रीमती वीणा पवन कुमार MIT MTech इन एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग केलेसत ಜೊತೆಸ हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत कलाविदे होई. ಖುಷಿ ವಿಚಾರ म्हटल्यार वीणा हेंते लेंक ब्राह्मी 10 वर्षते लेंक हेवू संगीत अभ्यास करीत असत. हेंचे पूत श्री पुरंदर नायक बॅचलर ऑफ फाइन आर्ट्स करून व्यवहार करीत असत. हेवू एक हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत कलाविद दालसत. तुमच्या लगी इतारवते प्रथम प्रश्न. तुम्ही ह्याच्याने आधी एक साक्षरतेंत काम केलं असं म्हणून आम्ही ऐकलं असा आणि तुमचे एक कुडू कुटुंब. तुम्ही साक्षरतेंत काम केलं असं त्या आंदोलनात तुम्ही भाग घेतला असं म्हणून आम्ही ऐकलं असा. आता ह्या साक्षरते आंदोलनाचे उद्देश काय आणि त्या समयार तुम्ही केले सेवा काम कसे होत्या? ಪ್ರಾಯ ಶಿಕೋಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶಕ್ಕೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಅನ್ನು ಕೇಳೋದು. ಸಂಜೆ ಕ್ಲಾಸ್ ರಾತ್ರಿ ಕ್ಲಾಸ್ ते मला बंटवाळात मी कोऑर्डिनेटर होता. बंटवाळ तालुकास बंटवाळ एक फिरकास म्हणून कोऑर्डिनेटर होता. ते आम्ही प्रति सांजे सगळेच घरा घरा जाऊन क्लास करता असताना
एक सेंटर्स असतात पळय त्या सेंटर जावन क्लास करता ना बघूचे अटेंडन्स कसं आसा त्यांचं आणि सरकाराचं काय तर सवलत गावता त्या प्रथेन सांगवायचं आसा असल सवलत तुम्हाला आसा तुम्ही शिकावे शिकल्यार तुम्हाला ते नॉलेज त्याची आयडिया गावते बरं म्हणून असं बरं जणांचं तुकड प्रोग्राम चवता थंय तुम्ही अक्षराभ्यास आसा आणि शिकवत आसा तर अक्षराभ्यास होता ॲट द सेम टाइम आम्ही त्यांचं खयला गव्हर्मेंट फॅसिलिटीज आसा सवलत गावतात त्याच्यावर थंय सांगत होतो आणि आमच्या टायमार ते लोकल VS बरं ते येत होते तहसीलदार येत होतो आमच्या वाटू BDO येत होते सो मग असं प्रति ऑफिशियल्स आम्ही नाही होतो त्यांचं म्हटलं त्यांचं कन्व्हिन्स करायले शिकल्यार आम्हाला गावता आम्ही एक त्यांचं एक सांगण्यासाठी एक त्यांचं एक माहिती देव ते कार्यक्रम माहिती देवते म्हटलं त्या शिकल्यार आम्हाला गावात म्हणून त्यांचं कन्व्हिन्स करायसाठी आता तुमचं एक औपचारिक शिक्षण होईत होत्या त्या नಡುವೆ तुम्हाला एक संगीत शिकवूया म्हणून सांगते एक कसं आहे एक आसक्ती आयला तुम्हाला प्रेरणे कोण मी थोडंसं मी दिल्लीत होतो 10 लागी थंय मी आकाशवाणीत असं पद्य सांगले मला एक रेकॉर्डिंग कसं एक हे झालंय त्याचं माझं रेकॉर्डिंग समजलं नाही मला म्हटलं मी भजन मास सांगत होतो मला हे विषय गोत नाही कसलं म्युझिक म्हटलं असलं मला गोत नाही आमच्या घरा भजन व्हायची ती त्यांचं सांगत होतं आणि त्याचं मी फिल्म सॉंग्स सांगत होतो त्या लेवलवर मी थंय गेलो तिला म्हटलं तू संगीतात शिक मग तू ये ह्याचं म्हटलं तसं संगीत तसं मग गावात आल्यानंतर मी संगीत क्लासेस जॉईन झाला त्याचं मला हिंदुस्थानी कर्नाटक काय होत नाही इथे हिंदुस्थानी क्लास होता ते जॉईन झालं एक त्यांचं तर तुम्ही एक हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात शिकवा म्हणून सांगून उद्देश तुम्ही केला नाही म्युझिक शिकवूया तुम्हाला तुरंत तुम्हाला हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात गुरु गावले त्यांच्या तुम्ही अभ्यास तुमचे गुरु त्यांच्या ಬಗ್ಗೆ विचार ते योगेश बाळगे बंटवाಳ म्हणून आरंभिक हंतांत ते होते त्याच्यानंतर मी ते कोड्याला आलतो ते महाबळेश्वर भागवत म्हणून त्याच्याला शिकलो होतो मग प्रति कुंदगोळम जायत होतं मी ते इथे थंय थोडे आर्टिस्ट येत होते थंय ह्या महान मस्त टायमार एक प्रोग्राम चलतात एक महिना कंटिन्यू चलता त्याचं मला एक माझा फ्रेंड ऐकलं होतं तिने बोलाण्याला मला तू खाली इथे शिकले प्रयोजन नाही तुझी काय ऐकव थोडं आर्टिस्ट ऐकव म्हणून तिने मला थंय नेला तो गणपती शाणी म्हणून सिंडिकेट बँक स्टाफ होतो तिने मला कार करून येत होतो ते कुंदगोळ असता ते सगळी रात संगीतच ऐकवायचं सगळी रात तर सुमार थोडं आर्टिस्ट येत होते त्यांचे ते कसं प्रेझेंट करतात ज्युनियर्स येत होते ते कसं प्रेझेंट करतात आणि मला ते खेळावाडी विचारायचं मला झालं त्या खेळा आर्टिस्टला मी विचारत होतो हे राग कसं प्रेझेंट करायचं कसं आहे काय तर ब्राह्म त्या कार्यक्रमात मस्त विचार फ्रेंड्स आता तुमच्या प्रकार संगीत म्हटलं कसं संगीत म्हटलं एक त्याचं डेफिनेशन काय नाही बट आम्ही आता एक ಎಕ್ಸಾಮचं ಬರೋಚ म्हटलं ಸಂಗೀತ ಅಂದ್ರೆ ಏನು म्हटलं ಕೊಡ್ಲೆ ಹಾಡುವುದು ಬಾರಿಸುವುದು ನರ್ತಿಸುವುದು ತೆಂತು ಏನ ಕರ್ನಾಟಕ ಹಿಂದೂಸ್ತಾನಿ ಎಮ್ಮನೆ तिकतांचं एक त्याच डेफिनेशन तिकतांचं इन्स्ट्रुमेंट असं सांगवायचं असता डान्स पूर्ण म्युझिकच ते एक तुम्ही एक सुमार 40 वर्षाला गायत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत अभ्यास करीत आयलं सवय आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात एक इतिहास ಬಗ್ಗೆ एक माहिती द्यावं त्या मास हिंदुस्थानी संगीत म्हटलं बाहेरला इंतरले राष्ट्रांसून त्याद्व ते आमचं भारतात मुस्लिम्स सुमार इथे राष्ट्र आडಳಿತ करताना त्यांचे इथे सभ्यंत सांगवेल्यासाठी ते ಕೆಲವು ಜನ ते तेवून हाडत होते अमरकृष्ण ಒಂದು असल्या प्रकार आले होते तिने तेवून प्रोग्राम्स द्यायचे राजात हिंदू आस्थानात द्यायचे तसे ते येऊन एकच चढीतून तेच असले बरं तर अमीर कृष्ण मेन असलं त्यांच्या भाषेतच बरं ते संगीत हे होत त्या बरं त्या मग हिंदीच हलवून हिंदी सायलं ते हिंदी लँग्वेज भाषा हिंदी परत सिंधी पंजाबी ते परत असलं तसं मग ते आमच्या वेगवेगळे त्याचं शेरावले बरं शेरवून मग एक आर्टिस्ट झाले आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत कर्नाटक संगीतांसून कसं भिन्न होण्याचा हिंदुस्थानी संगीत म्हटलं ते नॉर्थ साईडाच मात्र चढ साऊथ साईडला कुठले ते कर्नाटकीच असतात साऊथ बेस बरं कर्नाटकीच आंध्र तमिळनाडू केरळ कर्नाटक बरं ते ह्यांचं कर्नाटकीच आणि हिंदुस्थानीत एक राग चढ महत्व सुमार विस्तार जातात एकदम तसं ह्या नाही एक असलं असंच काय नाही ताळ मात्र मुख्य असतं
आणि लय स्वर पुरा असे तिक्त असता कर्नाटकದಲ್ಲಿ गुडले ತುಂಬ तिक्ते विस्तार होऊन जायत नाही राग पुरा एक छोटे दखली पीस असतात ते तिंतूच हे करतात ते कारण हिंदुस्थानी ऐकल्यावर तुम्हाला एक कसला ऐकलो हे होता कर्नाटक म्हटलं तुम्हाला एक पीस असा ते 10 जण सांगितल्यावर ते तसंच असतं बदलावणे असत नाही हिंदुस्थानी तसं नाही हिंदुस्थानी तर मी ते आता एक पदी सांगितलं अनेक गडातून मी तसं सांगतो सांगत नाही त्यात ते माझे कसं माइंड असता कसं आहे माझं हे असतं तसं असतं कर्नाटक तसं असतं तुम्ही इथे सांगितलं सांगतो तुम्ही अनेक गडा सांगितलं सांगतो सेम टाईप अद्या मी भजन सांगत होतो भजन किती जणांनी सांगितल्यावर ते तसंच नाही तसंच असतं भजन ते काहीला कोण सांगू देतात आमचं अण्णा सांगितल्यावर ती भजन तशीच अनेक कोणी सांगितलं भजन तशीच असते ती म्हणजे त्यांचं टाईप आहे कर्नाटकी टाईप आहे मग आम्ही ऐकलं प्रकार हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत आम्ही साहित्य उर्दू भाषेंत हिंदी भाषेंत उर्दूंत असत हिंदी सुमार भाषा असते मग चढ होऊन कृष्ण राधाचं वर्णन असतं चढीतून पूर पद्य खैली बघितलं कृष्णाच्या आणि राधाच्यांचे त्यांचे ओके आता आम्ही कर्नाटक संगीत बघूया थंय चढ होऊन संस्कृत कन्नड तमिळ तेलुगू मल्याळम चढ असता नाही लायक विचार आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत ह्या तुमचे अभ्यास तुम्ही चढ होऊन कसा करीत आयलो अभ्यास म्हटलं मी बंटोळा क्लास जायचो सकाळी मी त्यादोपर हे असतं दखलं प्रहार सकाळी 5 सुटून प्रॅक्टिस करत होतो घरांत बट त्यादो मला म्हटलं मेन हवं म्हटलं प्रॅक्टिस 7 हवी आमचे हे लोकल एरियांत मस्ಕೊಂಡು गावत नाही तबला सुबदल एकलो हार्मोनियम एकलो गावत नाही ते असल्यावर चिके चुकड होता इथे ते ಕೊಂಡು गावत नाही ते ಅಂತ ದೂರ ಅತ್ತ ಚಿಕ್ಕಿ ಜಿಲ್ಗಿ ಜಾಲಿಸದೆ ಬಟ್ ತೆದ್ದೊಬ್ಬರ ಕೊಂಡು नाही आमचे मिसिकला डॅमर तबला 7 ಕೊಂಡು गावत भारी होणे गावते गावल्यावर ते ते लेवलच नाही असं ಬಹುಶಃ ಇತ್ತೆ ಕರ್ನಾಟಕ ಶಾಸ್ತ್ರೀಯ ಸಂಗೀತದ ಇನ್ಫ್ಲುಯೆನ್ಸ್ ಚೇಡ್ ಅಸಲ तुम्हाला त्या सपोर्टिव्ह दल्ला वाद्य हिमेळ गायक तुम्हाला गावत नाही बंटोळात कसं म्हटलं तू हिंदुस्थानी 4 जिल्हे झाले कर्नाटकीचे 50 जिल्हे असतात शिकवल असतात प्रमाण उणे असायते ते उणे असतात तसं मी शिकवचे क्वालिटी शिकवणे असते होय आता ह्या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत सृजनशीलते हडवे साध्य हडवे काय त्याले तो शिकवून जाऊन त्याला चिंतून तो मग्न होतं ना मग्न होताना त्याला सुमार नॉलेज गावते ते अनेकला सांगताना तिला सांगून द्यावंच पडतं नाहीतर हेलेच काही नॉलेज असलं नाही झालं येणे तिथं त्याला क्रियाशीलता हडव येत नाही त्याला असं आणि तो किती चढ बाकीचंच ऐकतोय आम्ही सांगवेचा एक विषय सांगितलेला स्टुडंट्स आता माले मास्टरांनी एक पाठ सांगितलं तो मी किती ऐकतो बदल जणांचा आहे तेद माझे हे चढसता तुमचं ज्ञान चढसतं नाहीतर तुला तू खाली पाठ करून आयलो असेल तर ते बाकी सब्जेक्ट म्हणते नाही जे मॅथ्स ह्यावर असं सब्जेक्ट असतं तसं नाही ते हे तू एक अर्ध घंटा पाठ केला झालं तो 10 घंटा ऐकस हवं मी उदाहरण एक भीमसेन दरबारी कन्नड राग असा काही 1000 पाठ ऐकलो सर स्टील ऐकतो मी आता म्हणजे ते तिकते आमास ते हे करता म्हटलं ते आमास एक व्हेरायटीज काले होता आम्ही नाहीतर आम्ही काय शिकतो तिकताच आम्ही करतो असं नाही आम्ही किती जणांचं ऐकतोय बाहेर तिकता ऐकल्यावर मात्र आमस इम्प्रुव्हमेंट प्रायोगिक होऊन तुम्हाला अळवडीस होता नाहीतर तुला आमस तुम किती व्हेरायटी हडव होता हिंदुस्थानी कर्नाटकीन तिकता हडव येत नाही बट हिंदुस्थानी तुला किती व्हेरायटी समजलं त्याचं अंत्यच नाही असं आता तुमच्या विद्यार्थी समुदायाच्या ಬಗ್ಗೆ काय ते सांगता विद्यार्थी समुदाय जिल्गे असतात ಕೆಲವು ನ್ಯಾಕರಾನ್ಸ್ ಐಸಿ ವಾಪ್ಸचे फोर्सेस यायचे असतात ಕೆಲವು चुकट शिकवायचं असं नाही असत नाही बंटोळा एक जिल्गा असतात प्रकाश मल्लिम सांगून तो भारी इंटरेस्ट शिकतो आणि त्याच्या भजन्स आणि भारी चुकट सांगतो आणि आता मी बंटोळा क्लास करतो तेही पुरा असं जिल केला एक 40 वर्षाचे 3 जण असतात माझ्या 3-4 जण 40 अबव 40 इयर्स असं ते क्लास 7-8-10 वर्ष जिल न्याकरा एक 4-5 जण असतात तर म्हटलं इथं काही लोक प्राय इम्पॉर्टंट नाही एज्युकेस नाही मी एकदा एक्झामिन गेला होता शिवमೊಗ್ಗचं त्यादो 72 ವರ್ಷದ ಮಾತಾಡಕ್ಲು मी माले कॅन्डिडेट स्टुडंट होऊन आले ते परीक्षक तसं हे नाही
तर ते तूं 9 वर्ष नंतर केदो जॉइन होतेस म्युझिक शिकवले त्याच्या अभ्यास हेला प्रायर अभ्यास करतो हेला प्रायर शिकवतो बट 9 वर्ष कनिष्ठ 4-5 वर्ष चढ झालं नाही चुकत गोड 9 वर्ष नंतर एक वाचूया बरं व्हायचे की त्याला एक ज्ञान चिकस्ताने आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत खेल विधद नाही तर खेल रीत येते आम्ही एक पद्य सांगतो नाही तर साहित्य इथे यूज करतात साहित्य चढीतून हिंदीच असतं पूर्ण चढीतून हिंदी मग उर्दू चढी बट हिंदीच चढ असतं हिंदी चढ असतं आता इथे खेळ एक नमून कीर्तन आहे आम्ही सांगते भजन सांगताना म्हण कीर्तन नाही तर कीर्तन डिफरन्स असतो भजन असल्यावर तू त्या खैला राग मिक्स करतो स्वर बदल करू घालतो बट शास्त्रीय म्हणताना तुला त्या शास्त्रीयच आहे तो राग मिक्स करीत नाही स्वर बदल मिक्स स्वर घातले कुठले त्या तुला त्या राग होत नाही ते कुठले कळतं जाणास आयडेंटिफाय करतात त्याला अजून आमच्या हुशार असतात ते म्हटलं ऐकून असतात त्याच गोतच राग कसं असतं कसं आहे त्याच्या चालणे असतं बरं त्या गोतच मी चीक चढून आले कुठले कुठले घालतो त्यांतो घ्या नाही आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत दीर्घदलने एक आलापना आम्ही बघतो ह्या विचार बघे तुम्ही काय ते सांगतो त्या भीमसेनजी सांगतो त्या षडज पकड कर कोम म्हणजे षडजाचं धरून घे आपल्या तुला किती वेळ सर तुला तुला गावत नाही ते जर सो त्याच्या धराव म्हणून घट्ट त्यामुळे तुला षडजास त्या श्रुतीचं षडजा धरून हे सवय त्या श्रुती षडजास मेलून येत नाही तर कधीच येत नाही तू मग पुढे जाव येत नाही म्हणजे फर्स्ट श्रुती धरून घे षडजा धरून घे घट्ट म्हणून तसं षडजा फर्स्ट धरव आहे आता ह्या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत तुम्हाला एक इष्ट जालना एक पद खेळ असं दरबारी कानडा असं असं ओके हां हां आता आमच्या वीक्षकांचं एक तुम्ही एक पद्य सांगवत सांगतो किन बरन कान भरे किन बरन कान भरे मोसे पिया बोलत नाही मोरे पिया मोसे बोलत नाही किन बरन कान भरे किन बरन कान भरे प्रेक्षकांस खुशी झाला तुमच्या आता पद ऐकून आता तुम्हास इष्ट पावले कलाविद कोण कलाविद माले भीमसेनजीच चढ होऊन त्यांच्यात तुम्ही ऐकता चढी त्यांच्यात ऐकतो त्याच्या सुमार व्हेरायटीज असतात कसं आहे आता इतीचेच अದೇ तर रिसेंटली मी बघू गेलं रे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत खेळ रीतीत एक प्रयोग चलित असा आता प्रयोग सुमार जण करतात ते त्यांच्या बदल राग ऍड करतात सुमार जण राग ऍड करतात आता बराच एक मी बघितलं एक आर्टिस्ट सहसबुद्धेम वीणा सहसबुद्धेम तिने बराचसा टीव्ही सांगत होता रविशंकरने एक राग केला होता एक राग कर्नाटक इंत रेवती म्हणून राग हिने त्याच नावावर एक आहिर भैरवम केलाय आहिर भैरव करून त्या राग केला त्याच्यानंतर आहिर तोडीम केला आहिर तोडी जाऊन अनेक राग केला तसंच म्हणजे त्याच्याच हे स्वर रज चेंज करतात तसं आहे बरी चिकोड असं बरं त्याचं प्रत्येक त्याचे राग करतात आर्टिस्ट बरं तुम्हाला एकदा ज्ञान आयल्यापर्यंत तुम्ही तिथे वर हवादला प्रयोग करू मग मी काय करतो म्हणजे मी भजनच ट्युनिंग घालतो मी बदलच काय करीत नाही भजन मी माझ्याच ट्युनिंग करून भजन सांगतो क्लासिकल आता प्रस्तुत असं ते भजना साहित्याचं तुम्ही हिंदू शास्त्रीय संगीतात आलापना राग नवराग आम्हास करू साध्य नाही आमच्या ते कॅपॅसिटी नाही बट भजन आम्ही घालतो भजनच आम्ही राग घालतो आणि आमच्या मी आता भजन करतो मी तेच राग माझेच घालतो बाहेरले राग भजन मी राग ते हे करीत नाही म्हटलं हिंदू शास्त्रीय संगीतात राग तुम्ही इथे तुम्ही अन्वय करता भजन समा आता आम्ही सिनेमा बघितल्यार चलनचित्र अद्दिले सिनेमा पर बघितल्यार तेंतू आम्ही हिंदू शास्त्रीय संगीत आम्ही मस्त मस्त बघितलं बेजच शास्त्रीय संगीत अद्दिलेस पुरा सगळे राग बेज हिंदुस्थानी संगीतात शास्त्रीय संगीताच पुरा सगळे ते कर्नाटकी नाही हिंदुस्थानी मात्र
थंय कलाविदो पुरा उत्तर भारतीय असत निमित्त उत्तर भारतीय असत नाही ते म्युझिक डायरेक्टर असत नाही ते पुरा नॉर्थ जायचं पुरा होय होय ते त्यांचेच पुरा तसं मी त्या तेवसून तसं चाललं आणि बरोबरच्या तेवचेच जडितून हिंदीन ते तसं ते जडितून तसं चालचं आता दरबारी मी सांगितलं त्याच रागांत बजते हे असं झनक झनक तोरे बाजे पायलिया प्रीत के गीत सुनाए पायलिया झनक झनक तोरे बाजे पायलिया ते तिंतून जायला दरबारी राग मस्त फेमस नाही दरबारी राग तो रागच असतो तो कोणासो हे करतो असेल केला सुमार राग असतो अवच नाही सांगत नाही तसं किती राग असते मस्त जिवंत असतात तुम्ही सांगितलं क्लासिकल ते पुरा क्लासिकल पद्य पुरा सगळी जीव असतात तसंच असतं आता त्या संदर्भात आम्ही नृत्य बघू गेलो तर ही भरतनाट्य नाही चढ चढ होऊन कथक कथ चढ कथक असता मगे सुमार व्हरायटी असतात आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतांत एक गावते प्रयोजन कसं प्रयोजन म्हणजे मानसिक शांती गावते एक टेन्शन फ्री लाईफ असता घरावर एक वातावरण तसंच असतं की ते टिकलून असल्यावर तो एक संगीत ऐकून बसलं ते आराम असतो नीज येत नाही तर तू खाली क्लासिकल पद्य घालून नीज तुला 10-5 निमिष तुला नीज येते म्हणजे ते तो मनास एकदम हे करता खुशी देता शांत करता एकदम तुला बदल कसला विचार नाही येतात चढीतून नाही मी तसं नाही करतो मला घरांत नी जायल्यानंतर मी त्यांच घालतो मी अनेक सजेस्ट तेच करता त्यांचे आणि तुले एक बॉडी पुरा चुकड असता मग त्यासाठी तुम्ही म्युझिक करताना योग अभ्यास हवं स्वर कंट्रोल असं बरं योग अभ्यास हवं इथे गलस समावेश झाला माझं योग अभ्यास हवा होतो आता इथे योगा आणि तुमचे संगीत ಒಟ್ಟೊಟ್ಟು जाताना मानसिक नेಮ್ಮदी होई आणि भौतिक होणं तुम्हाला दैहिक होणं एक नेಮ್ಮदी गावता म्हणून सांगते योग अभ्यास करावंच होय होय ते ओमकार करायचं प्राणायाम करायचं यापुढे हव्यात नाही तर तुला एक षडजव सुमार वेळ सर तुला धरून घ्यावं येत नाही खैल स्वर षडजा म्हटलं नाही त्याचं एक उदाहरण द्यावं होतं खैल षडजव होत होता आता मी सांगतो सा असं सांगणं ह्या सुमार वेळ सर धरून घ्यायच्या की कॅपॅसिटी हवी तेव्हा तुला त्या राग जाताना की तेव्हा वर एक स्वर नेताना सांगतात खैली स्वर षडजा म्हणून सांगत नाही षडजे स्टार्टिंग आलं मग तुला प असं जातं ते तुला किती वेळ होता तुला त्या मनाचं तिकते हे होता म्हणजे तुला तू एकच जागेवर असतो तुला बदल कसाला तकल्यांदा येत नाही कसाला तुला बदल कसाला विषय मांडायचा येत नाही त्यांच असतात तिथून त्यात तिथून तो तळली नसतो मग तसा उसराट क्रियेचा चढ अभ्यास गाव होय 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 त्याला एक विचार आता ते एक कालमान बघतल्यार हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आमच्या पुढल्या जनांगाचं एक रवाने हवे ते प्रमाण कसं असा काहीतरी एक कष्ट होत असा एक चॅलेंजेस काहीतरी असा येते असं आता तुला टी व्ही आले आणि मी ते सुमार नायकर शिकतात ऑनलाईन शिकतात क्लासेस जातात शिकतात बरं बट ते तुला केलाव जण त्या सगळ्यांचं तुला प्रथम सांगू येत नाही त्यांच्या जे पुण्य द्या आता बाकीचे गुरु असतात ते त्यांचे शिष्य सुमार जण असतात ते त्याच्यात येतात केलाव इंतो घराणा सांगतो आम्ही त्याच जे किराणा घराणा त्या घराणा तसेच सांगित असतं केलाव पुरा त्या तसंच असतात अनेक लोक मल्लिकार्जुन मनसूर त्याच्या जयपूर घराणा सांगून तो ते तसेच असतात बरं त्याच्या स्टाईल चेंज असतात शैली बदल असते भीमसेनची शैलीच एक बदल त्याच्या शैली कोणाचं काढ होत नाही तसं म्हटलं इथे आमास दक्षिण भारतांत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचं हा त्याला गुरु आमास गावतात इथे गावात नाही बारी उन्हा इथे कर्नाटक दक्षिण जिल्ह्याच उन्हा बदलगड असतात हुबळी धारवाड कांडावाड सुमार जण असतात ते दक्षिण जिल्हा नाही अभ्यास करू म्हणता आम्ही इंगड कडे दब्या होता उडपीन एक रवी किरण म्हणून क्लास नाही असं ते महाबलेश्वर भागवत इथे कोड्याला येऊन क्लास करतो रवी किरण येऊन क्लास करतो कोड्याला येऊन बट तिथे त्याच इम्पॉर्टन्स म्हटलं तुला त्यांचं काय आहे नाही इन्कम नाही गावत नाही आता घरच्यांनी बघितलं समजलं काय तर उत्पत्ती वाटतो बघू नाही
याला पैसे कसं गावतात खाली हार्मोन तबला गेला तर पैसे गावतात नाही लेकोच आहे त्यासाठी काय थोडासा समय नॅक्राम जाडतात एक शिकवून शिकलो बट मग्गे त्यांच्या बदलच असता कमर्शियल कमर्शियल असतात उन्नत प्रमाणात अभ्यास करत मग कमर्शियल मग तुले किती उत्पत्ती काय करतो कॉम्प्युटर सायन्स वयसो इंजिनियर वयसो त्या वयसो हे असं म्हण टकल्यास गेल्यार ह्याच मग नाही गावत भारी अप्रूप गावतात तुम्हाला एक उडास थवे ते एक संगीत कचेरी खेळणं एक इथे तुमच्या इथे झालंच नाही फंक्शन काही स्वामी आले टायमार एक झालं लायक झालं त्याला कार्यक्रम ते एक झालं आणि ते प्रशांत भटाचं एक ते मठांत एकदा गेला होता तुम्ही कार्यक्रम आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत असो त्या प्रकार प्रकार सुमार ख्याल सांगतात ते ख्याल म्हटल्यार आमच्या हिंदीत ख्याल म्हटल्यार कल्पना करतात नाही तसं आहे कल्पना म्हणून आम्ही काहीतरी एक इमॅजिन करतात त्या टाईप ख्याल म्हणून ख्याल तिथं 2 स्टाईल असतात एक विलंबित ख्याल म्हणून आणि एक छोटा ख्याल म्हणून 2 असतात त्याच्यानंतर बदल असतात भजनचं दादरा म्हणून आणि एक ठुमरी ठप्पा खजरी असं सुमार बदल असतात ते परत त्यांच्या जानपदाच्या पद्यावरून ऍड होतात आता ह्या प्रकारांत तुम्ही सांगितलेल्या प्रकारांत इंगड संदर्भ सांगते यूपी बाहेरला इंतू बरा उत्तर भारतात बरा त्याचा संदर्भ सांगतात कव्वाली सांगतात ठुमरी सांगतात आणि ठुमरी मध्ये असं एक सेंटेन्स असा ते एक सेंटेन्स मग अर्ध घंटे ओढतात असं आहे ठुमरींत यूज करू ते साहित्य खेळण्या हिंदीच असतं उर्दू असतं हिंदी असतं मीनिंग्स अर्थ खेळले असतात कृष्ण राधाकृष्णाचं वर्णन आहे पुरं त्यांचं राधाकृष्ण वर्णन विरह वेदने असंच पुरा त्यांच्या असंच पुरं असतं मग काय नाही ते ठप्पा ठप्पा एक द क्लपीस असतात त्या तुम्हाला बदल व्हेरायटी करून सांगायचं तिथून व्हेरायटी एक वर्ड सेंटेन्स चढ असं नाही चढ असत नाही पद थोड असते बट ते व्हेरायटी आलापना घेऊन मस्त असतात आलाप स्पीड असतं ताण एकदम स्पीड असते असं ते स्लो धीर घेऊन तुम्ही नेताव नाही आलापना मस्त धीर घेऊन नेताव असं ते आणि खजरी म्हणजे कसं आहे खजरी खेळला संदर्भ सांगतात खजरी ते यूपी पुरा साधारण यूपी तेवढी परत आहे दादरा म्हणजे कसा ते होरीम नसतं होली असतं ते होलीच्यांचं ते पद्य असतात होरी म्हणतात ते त्याच्यांचं पद्य सांगणं ते हे करतात आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आणि कर्नाटक शास्त्रीय संगीत घेऊन काहीतरी जुगलबंदी करू काहीतरी प्रयत्न झालाच आहे असं बाबा भीमसेन जोशी आणि तो बालमुरली कृष्ण त्याचं झालं आणि ते परवीन सुलतान आणि रशीद खान त्यांचं परवीन सुलतानाच्या आणि एक कर्नाटकी कोण लेडीज एक झालं ते आणि एक फॅमिली असतं गो हिंदुस्थानी सांगतो बाईल कर्नाटकी सांगतो त्यावेळेला ते ते आळवसाचं प्रोग्राम झाला गो हिंदुस्थानी कायसी बायल कर्नाटक आहे असं चुकतं ಬಹುಶಃ एक भारी खुशी होतात त्या जुगलबंदी बारीच पडतो विनोदನ कार्यक्रम आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात असतो राग प्रखेला राग खंडा पडत ते साधारण एक त्या मेन बेसिक राग असतात आता एक 10 पक्कड नसतं एक 10 थाट म्हटलं त्याच्या जन्य खमसून आयल्ले म्हणते एक 10 ताट असत 10 ताटांसून बदल राग जातात बदल राग आता एक काफी ताट असले काफीसून भीमपलास सिंदुरा असं सुमार राग जातात काही 50 राग असुबरेत एक कथांचं आता फर्स्ट एक कल्याणी थाट म्हटल्या भूपाल येता यमान कल्याण शुद्ध कल्याण आणि एक श्याम कल्याण असं सुमार जातात किती जातात तिकतं हाय लेवलला समजा जाल म्हटलं आम्हाला शिकवायचं तिकतं हाय लेवल नाही गावलं शिकवायचं तिकतं हाय लेवल लावणे तिला तिकतं नॉलेज येऊ तो अपडेट येतो तो ते शिकलांचा ते चवला असत त्यांचं तसं येत नाही सराग बदल शिकत असलेलं मात्र त्याला एक आयडिया गावते काय मीन्स एक सर नाही का 60-70 राग शिकले ते काही नाही दे त्याच्यानं किती हाय असत आमचे 70 राग असले नाहीत आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत ಅಂತ ಕೇಳಪ್ರ ವಾದ್ಯ सुमार असं
इवन क्लॅरिनेट जाता चिंता आसता आनी वायलीन आसता आनी सितार आनी हे आसा शहनाई सुमार आसा आनी तें आसा न्ही कसलें एक त्याचें नांव येत नाही म्हणजे हे उपयोग कडिमे न्ही उपयोग उणे असल्याने तें नांव फक्त येत नाही असं त्यात उपकरणामस बग्गो गावत नाही आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत इथे उणे असेल निमित्त आमस तसं कचेरी जावे अवकाश उण्या तांतले निमित्त बग्गो गावत नाही त्या उडपी साऊथ केन्ना खंय नाही ते परत येवणीच ते स्टडीच मॅक्झिमम जण नाही तेच मुस्लिम्स शिकतात आमचे शिकतात नाही आमचे असतात आत्ताचा पुरा आमचे आयलेच बट मेन असतं तेंच असतात आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत शिक्को मंदालर आमस उर्दू ते ज्ञान नाहीतर हिंदी ज्ञान पंजाबी हे तर ज्ञान अगत्य असते हिंदी असले गोत्ता हिंदी असले फिरता मग तुला ते तू गेलं म्हणजे तुला अभ्यास होत नाही बहुशः ते साहित्य उणे असते राग आलापना रागाचं चलन चढ होय होय व्हेरायटीज चढ व्हेरायटीज भाषा ज्ञान मस्त अगत्य मध्ये असत नाही समा समा आता हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत एक दैविक होणे कसा म्हणून सांगत एक विचार असा ह्या बघे काय ते सांगता तुम्ही अद्य आमच्या पुरा हे मंत्रपुरा एक श्रुतींत येत ते शुद्ध श्रुतींत आता आमच्या वार्डेकेच्या लग्नांत मंत्र सांगतात ते एक शुद्ध श्रुतींत असतात ऐकू किती खुशी होती पुरा त्या तसं आहे आणि आमच्या गौरवांच्या वरती प्रयोग केला असतात दूध काढताना पुरा इन्स्ट्रुमेंटर पुरा घालून फ्लूट घालून कृष्णाच्या टायमार त्या दूध कृष्णाच्या फ्लूट असं गौरव पुरा उट्टोयचे ब्राह्मण सुमार असा दिवस आता ಕೆಲವು ಕಡೆ थोरल्या फार्मसले कडे तुला ते कॅसेट घालून दूध काढताना कॅसेट घालतात आणि दूध काढतात त्या गायस त्या मनात असतच नाही कसला दूध येतच असते सीधा त्या मंडप थंयच असतो म्युझिकांत असं आता आम्ही तसंच आता खंयतरी कॉन्सर्ट जाले कुठले आम्हाला थंय ऑटोमॅटिक ओढून येतात असं आता यक्षगान कलाविदांच पुरा यक्षगानाचे पद्य ऐकले कुठले ते होतात तिकतेच त्या साऊंड असं ना तो साऊंड एक ऑटोमॅटिक काहीतरी क्रिएट करता मनशास असं यक्षगानाचा ಒಂದು छंड्या ಒಂದು तालमद्दलचा मधला ह्याचा साऊंड एक असं ना तो साऊंडच एक ऑटोमॅटिक क्रिएट करतो कसं आकर्षक होण्यात नाही मनाचं एक हे होता मनाचं एक आता एक युवा प्रतिभेंत आता ते जनांगते नाकरा लगी हा एक कले एबे ಮುಂದಾಲರ काही ರೀತಿ ते एक प्रयत्न अगत्य असायते एक तिने क्लास जॉईन व्हायचो आणि सुमार जणांचं ऐकावं बदल आर्टिस्टचं ऐकावं प्रॅक्टिस करावं मेन प्रॅक्टिस तू एक वार महिन्यात एक पार्ट घेतलं दोन नाही प्रॅक्टिस केल्यानंतर ते काय येत नाही रिपीट प्रॅक्टिस व्हायचं असं आता आम्ही एक जागेस जातो आम्ही जागा एक पाटी जागा दोन पाटी गेला मस्त जागेचं गुर्तू गावत नाही त्या आम्ही 10 पाटी 15 पाटी होता मस्त जागा करेक्ट पिक्चर गावता ह्या तसंच आम्ही आम्हाला एक प्रॅक्टिस व्हायचं झालं मस्त काय तर गावचं झालं तो आम्ही त्यांचं सुमार प्रॅक्टिस करा किती पाटी प्रॅक्टिस करतो तिथे आमचा कम्प्युटर तुमच्या मंड्यात बसता नाही तर बसत नाही त्या आम्हाला सडन नाही येत आहे सडन येसं झालं तुला ते तू ऐकून असतो नाही तर तुला ते पक्का येत नाही करेक्ट आम्ही सांगतो ना प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट सगळ्या फिल्डात तसं हिंतूम नाही आता आम्ही कृषी गेल्यावर सांगतोय कृषीचं तोटाच आम्ही वारस एकदा गेल्यावर प्रयोजन असत नाही सैजीने जाऊन दिवसाचे 2 पाटी बघून असल्या रे थंय त्यासो कृषीचो एक हे असतं त्यांचं ते कसलं झाड असतं त्यासो कळता आमच्या ते फिलिंग्स असतात त्यासो फिलिंग्स असतं आम्हासो फिलिंग्स असतात त्याचं आम्हाला कळतं काही प्रॉब्लेम आमचा काय झालं असं आमचं आम्ही कधीच गेलं कसं कळत नाही म्युझिक होतं सांगतं कैला सब्जेक्ट आमचं इन्व्हॉल्वमेंट चेड हवे आणि भावनात्मक होऊन आम्ही शिकवते अगत्य असं करेक्ट आता आमचे समुदायांत नाकरांचं कसं हा एक कले अर्घ्य करूते मन के करूत पेरेंट्स आईसो बापांचं मन करावे सुरवेस नाकरांचं तिने घरा ऐकवे घरा ऐकवे भजन्स घरा भजनच करेवी भजन्स करताना नाकरांची की जी आयडिया असेल तर भजन ऐकताना तसं मी सांगू जाऊया म्हणून मी माझ्या नायकरांचं त्या दखली असताना ते कॉडेला हाडत होतं कॉन्सर्ट ऐकलं बरं काळ असं उडपीस नाही होतं त्यातलं त्याचं एक ते अभ्यास आहे तसं आहे तसंच ते घरात आता भजन सांगणं बद्रकोणाची भजन सांगणं ऐकणं त्या चिकी भयवून मग क्लासिकल घाले आम सांगून नायकरांचं कळतं माझ्या नायकर आता टीव्ही देतात सगळी भजन येतात चुकड चुकतात देखील नायकर सांगतात तसं होय झालं रे असं क्लासेस म्युझिक क्लासेस
जॉईन सैनिक होय होय आता हेंतू घराणा म्हणून सांगवते एक आम्ही ऐकलं म्हटलं काय शैली शैली ते एक जागे शैली ते स्टाईल म्हणतात ना तसं बसवराज राजगुरूचं स्टाईल बदल मल्लिकार्जुन मनसूर स्टाईल बदल रविशंकर त्यांचं स्टाईल बदल मग बदल स्टाईल असतं जयपूर घराण्यातलं जयपुरांतलं ते कोण एकलं स्टार्ट करतो त्याच्यांचं स्टाईल आणि त्याच्या शिष्यपर सांगून कंटिन्यू करतात किराणा घराणा मस्त भीमसेनजीची त्या सवाई गंधर्वाच्या त्यांच्या घराण्यात आहे सवाई गंधर्वाला कोण शिकलेच ते किराणा घराणाच होतात तोसूनच येतात बरं आता व्यंकटेश कुमार किराणा घराणा उदाहरण सांगितलं मल्लिकार्जुन मनसूर जयपूर घराण्याचं सुमार घराण्याचं ते म्हणजे कोण एक आता आमच्या ऋषी म्हणून असत नाही आमच्या ह्या कसं झालं गोत्र म्हणून सांगत नाही तसं तिंतू असतात तिंतू कोण एक स्टार्ट करतो तर स्टार्ट करून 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 त्याच्याच शैली येतात पुरा केला त्या शैली 2-3 शैली मिक्स करून सांगतात त्या शैलीचं त्या स्टाईलच बदल असतात तिंतू किराणा घराण्यातलं तुला भारी निधान धावून आलाप करून घेऊन आम्ही जातो जयपूर घराण्यात जायची स्पीड असतात स्पीड मतलब भयंकर असतात असं आता एवढेल सुरू आम्ही तुमचे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात अभ्यास आणि ज्ञानते ಬಗ್ಗೆ आम्ही ऐकलो आता तुमचे फोटोज आता बघून घेऊया स्क्रीनवर फोटो बघूया हां हा तुमचा तो फोटो सामान ओके नेक्स्ट तो माझा तुमच्या कुटुंबात एक फोटो नाही हां एक परिचय करून द्या आमच्या इथून राईट साईड असायला रे तसं पुरंदर मग माझे सून आणि कृष्ण म्हणून नातू माझे बायल रत्न मी मग माझे त्या खाल नात ब्राह्मी माझे लेंक दावाई प्रसन्न पवन कुमार नाही तुमचे कुटुंबात फोटो बघून आम्हाला भारी खुशी झालं इतके वेळ तुम्ही एक हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत एक भारी अप्रूपत एक क्षेत्र आमच्या समुदायांत हा एक अभ्यास केला भारी उणे भारी विरळ तुम्ही हा एक हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे विचार आणि ज्ञान तुमचे अनुभव आमच्या ಒಟ್ಟು वांटवलं तुम्हाला धन्यवाद आणि तुम्ही पुढे हा एक क्षेत्रांत आणि पुढे दाया आणि चढ एक कीर्ती पावून दे तुम्हाला म्हणून सांगून मी द्यावलागे मागवित असा आणि तुम्हाला देव बरं करून दे म्हणून विचारून घेतो सर इथे मला बोलवा एक अवकाश दिला विश्व कोंकणी केंद्र शक्तिनगर ह्यास आणि प्रतिबिंबाचं थंड असं माझा धन्यवाद धन्यवाद तुम्हाला धन्यवाद आमच्या ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या तुम्हाला धन्यवाद म्हणून सांगितलं लोक समजता सुखिनो भवंतु